नमस्कार. आज आपण पाहणार आहोत म्युझिशियन, वादक. हे सर्व वादक आपण कागदापासून तयार करणार आहोत. हे ते डिझाईन आहे. असे 4 आपल्याला हे डिझाईन करायचे आहे. तर आता आपण सुरुवात करूया. हे सर्व वादक आपण कागदाचे करणार आहोत. कागदापासून हे डिझाईन आपल्याला पूर्ण करायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य काय आहे पहा. काळा फोम लागणार आहे, केशरी चमकणारा फोम लागणार आहे, काळा कागद लागणार आहे, सोनेरी कागद लागेल, पांढरा नक्षीकाम असलेला कागद लागेल, रंगीत कागद लागेल आणि सजावटीसाठी कुंदन, टिकल्या वगैरे सगळं आपल्याला लागणार आहे. हा पांढरा नक्षीकाम असलेला कागद आहे. हा फोम केशरी चमकणारा फोम आहे. हा सोनेरी कागद आहे. हा काळा फोम आहे. हा काळा चमकणारा कागद आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या कागदांचा उपयोग करून वादक तयार करायचे आहे. चित्र तयार करण्यासाठी मी हे असे रंगीत कागद वापरणार आहे. या प्रकारचे हे सगळे कागद आहेत. त्यापैकी मी निळा पसंत केलेला आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला हे डिझाईन तयार करायचं आहे. हे पहा, हे डिझाईन आपल्याला आता पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आधी मी काय केलं, हे संपूर्ण डिझाईन आधी कागदावरती ट्रेस करून घेतलेलं आहे. मी पाहू शकता अशा प्रकारे ट्रेस केला. त्याच्यानंतर त्याचा प्रत्येक पार्ट कापलेला आहे आणि तुम्हाला आता मी दाखवते. हा बघा, हा चेहऱ्याचा भाग आहे. त्याच्यानंतर हे त्याचं जॅकेट आहे. हे असे सगळे भाग आपण कापून घेतलेले आहेत. हे त्याचं धोतर आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे सगळे भाग असे तयार करून घेतलेले आहेत. हा चेहरा आहे. हे असे सगळे भाग तयार करून घेतलेत मी आणि ते आता आपल्याला जोडून चित्र पूर्ण करायचं आहे. हे बघा, हे सगळे पार्ट आता मी जोडते. हा चेहऱ्याचा भाग आहे, असा ठेवणार आहे मी. त्याच्यानंतर हे असं मुकुट्याला लावणार आहे. हे आपलं चित्र असं पूर्ण झालं. बघू शकता तुम्ही. सगळे पार्ट काढून मी वेगवेगळे जोडलेले आहेत.